मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या सीएम चषक या चषकाच्या माध्यमातून खेळाडूंना आपल्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी शिवाजीनगर डाबकी रोड अकोला येथे सीएम चषक कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी त्याची ऑनलाईन एंट्री ठेवली होती. विविध नगरातून व कुस्ती संघाकडून एंट्री करण्यात आली होती. परंतु आलेल्या खेळाडूंनी व कुस्ती संघाकडून या ठिकाणी आमच्यावर अत्याचार होत आहे, आम्हाला या स्पर्धेपासून वंचित ठेवून दलित व मुस्लिम हिनवले जात आहे. त्यामध्ये आयोजनामार्फत सांगण्यात आले होते की वजन गट 58, 65, 64, 86 व ओपन गट असे वजन गट होते. नंतर त्यांनी कूटनीती करून वजन कमी केले. 30, 35, 40, 45, 50 अशा प्रमाणे वजन गट वेळेवर निश्चित केले. तरीही निषेध करणारे स्पर्धक स्पर्धा खेळण्यासाठी तयार होते. या आयोजनामार्फत सांगण्यात आले होते वजन गट 58, 65, 74, 86 व ओपन गट असे वजन गट होते. नंतर त्यांनी कूटनीती करून वजन कमी केले. 30, 35, 40, 45, 50 अशा प्रमाणे वजन गट वेळेवर निश्चित केले असले तरीही निषेध करणारे स्पर्धक स्पर्धा खेळण्यासाठी तयार होते. परंतु अकोला कुस्ती संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र गोतमारे व सीएम चषक पदाधिकारी यांनी संघटनेच्या मुलांचे वजन 5, 4, 3 वजन जास्त असल्याचे घोषित केले. परंतु आलेल्या कुस्ती संघाने त्यांना सांगितले की यांचे वजन आमच्या समोर घ्या, तर त्यांनी नकार दिला व स्पष्ट सांगितले खेळायचे असेल तर खेळा, नाही तर नका खेळू, असे आमच्या दलित समाज व मुस्लिम समाज या खेळाडूंवर अन्याय केला, याची शासनाने दखल घ्यावी, ही विनंती विदर्भ केसरी नजीर पैलवान, डबल राष्ट्रीय खेळाडू निखिल वाकोडे, महाराष्ट्र चॅम्पियन आकाश इंगळे, राष्ट्रीय खेळाडू शेर खान यांनी केली असून आलेल्या कुस्ती संघाकडून निषेध जाहीर करण्यात आला. मनोज शिवरकर, अकोला. काय झालं इथं? आज इथे सीएम स्पर्धेचं कुस्तीचं कॉम्पिटिशन आहे. तर इथं आम्हाला सांगण्यात असं आलं होतं की इथून 58 किलोपासून असे 5 गट आहेत ज्याची टीम महाराष्ट्राला जाणार आहे. नंतर आम्ही 2 महिन्यापासून म्हणजे आम्ही नोंदणी केली, त्याची ऑनलाईन नोंद केली. त्याच्यात आम्ही त्यांना विचारलं वारंवार की बाबा त्याच्यात गट किती आहेत, तर आम्हाला सांगण्यात आलं की 5 गट आहेत. आज सकाळी आम्ही इथं आलो तर आम्हाला इथं आज सांगण्यात आलं की 30 किलोपासून लहान पण वेट आपण घेऊ, तर आम्ही त्याच्यात पण तयार आहे. पण आमच्या पोराचे यांच्या पोराचे वजनं 5-5 किलो जास्त आहेत. आम्ही यांना हे म्हटलं की बा आमच्या समोर यांचे वेट घ्या, आम्ही स्पर्धेत भाग सहभाग व्हायला तयार आहोत. ते त्याच्यात आमच्यावर अन्याय करत आहे. मुस्लिम समाज झाला, त्यानंतर आमचा दलित समाजावर असे अन्याय करत आहे. हे वारंवार आमच्यासोबत अशी संघटना करते. काय मागणी आहे तुमची? आमची मागणी हेच आहे की असं आमच्या याच्यावर हे व्हावं, आमच्यासमोर वजन व्हावं. हां, आमच्यासमोर वजन व्हावं हे असं करायला तयार नाही. मग यांना प्रॉब्लेम काय आहे न करायसाठी? काय वाटतं तुम्हाला या सीएम चषक विषय? या सीएम चषकमध्ये दलितावर मुस्लिम समाजावर अन्याय होता. कुठल्याही गोष्टीचं पॉम्प्लेट नाही, काहीच नाही. मनाने स्पर्धा भरवत आहे. एक चांगले अकोल्यातले जेवढे नामवंत खेळाडू आहेत, कुस्तीच्या स्पर्धा आहेत, तर तिथं मानपान द्यायला पाहिजे. कोणाला तिथं सांगितलं नाही, काही कुठलीही यायची मीटिंग झाली नाही. आणि ते म्हणतात आमच्या मनाने खेळतो खेळायला लागतो. हां, तुम्हा ते असे आम्हाला म्हणतात तुम्हाला खेळायचं असलं तर खेळा, नाहीतर खेळू नका, असं आमच्यावरती अन्याय करते. मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, याची शासनाने दखल घ्यावी. मैं यहाँ का विदर्भ केसरी हूँ. 1984 में विदर्भ केसरी बना. अब भीमनगर बौद्ध अखाड़े का हूँ. यहाँ पर भीमनगर वाले अखाड़े के बच्चों पे और मुस्लिम बच्चों पे अन्याय हो रहा. और जो कुश्ती की ये चषक है ये सबके लिए भरा गया था. ये राजू गोतमारे ने अध्यक्ष है, उसने किसी को बुलाया नहीं, कोई बड़े पहलवान को मान पान दिया नहीं. यहाँ पर हमको दूसरे आके बोल रहे कि वहाँ कुश्ती चालू है. और ये लड़कों का वजन के बारे में बोल रहे हैं, सबको खेलना चाहिए, नहीं तो हमारा इस पर बहिष्कार है हमारा इसको, नहीं तो आम्मी आम पूरे खेलना नहीं. तो यहाँ आम साफ ये मानना है कि तुम्हारा खेला तो खेला, नहीं तो खेलू नको. ये दलित अत्याचार है.